महत्वाचा फायदा म्हटलं तर लिंगायत समाजाची प्रत्येक ठिकाणी आमची ओळख ठरलेली आहे। कोणत्याही गावामध्ये गेलो, कोणत्याही शहरामध्ये गेलो तर लिंगायत समाजाची कुटुंब कोणती, मुस्लिम समाजाची कुटुंब कोणती, जैन बांधव कोणते, हे सगळं ठरलेलं आहे। असं असताना इतर धर्म सगळे रेकॉर्डवरती आहेत आणि ज्यांनी या जगाला अनुभव पंथक म्हणून लोकशाहीचा संदेश दिला, पहिली लोकशाही संसद स्थापन केली, त्यांनी स्थापन केलेलं धर्म रेकॉर्डवरती नाही। त्यामुळं आम्हाला फायदा हा नंतर असेल, पण पहिला आम्हाला अभिमानाची बाब की बसवण्णांनी स्थापन केलेला धर्म रेकॉर्डवरती यावा। धर्म म्हणून रेकॉर्डवरती आल्यानंतर शास्त्रीय प्रणालीनुसार साहजिकच अल्पसंख्याक हा दर्जा तिथं मिळतोच। अल्पसंख्याकाच्या माध्यमातून जसं की अन्य समाज बांधवांना शासन माहिती काही सेवा पुरवते, काही लाभ देते, त्याच पद्धतीनं लिंगायत समाज बांधवांना सुद्धा शैक्षणिक क्षेत्रामध्ये लाभ मिळणार आहे, आर्थिक क्षेत्रामध्ये लाभ मिळणार आहेत, उद्योग व्यापारामध्ये लाभ मिळणार आहे आणि तो लाभ आमच्या समाज बांधवांना मिळेल या अपेक्षेनं आम्ही सुद्धा हे काम करत आहोत। समाज 1 लाखापर्यंत आहे आणि त्याचं कुठं एकत्रित करून आपला धर्म सुद्धा नोंदणी यावी यासाठी या ठिकाणी मेळावा आयोजित केला होता आणि त्या मेळाव्यासाठी मी कोल्हापूर जिल्हा अध्यक्ष लिंगायत महासभा राजेंद्रराव पिंपळे या ठिकाणी येऊन त्या लोकांचे एक संघटित करून आम्ही या ठिकाणी एक निवेदन त्या ठिकाणी देण्यासाठी त्या ठिकाणी आलेलो आहोत। सर्व शरणार्थ।